नमस्कार. आज कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे प्रतिपदा किंवा गुरांचा पाडवा असं आम्ही ज्याला म्हणतो तो दिवस. आजच्या या दिवशी गोकुळामध्ये इंद्राचं गर्वहरण करण्याकरता श्रीकृष्णाने अंगुलीवरती गोवर्धन पर्वत उचलून धरला होता आणि तिथल्या सगळ्या गोकुळवासियांचं त्यांनी रक्षण केलं होतं आणि त्यामुळे इंद्राचंही गर्वहरण झालं होतं. तर याचं प्रतीक म्हणून आपल्या गोठ्यामध्ये असं हे शेणाचा गोवर्धन तयार करून त्यामध्ये प्रतिकात्मक अशी जी रानटी फळं आहेत, कारीट आपण ज्याला म्हणतो, ती फळं त्या गोठ्यामध्ये, शेणाच्या घातलेल्या गोठ्यामध्ये ठेवून त्यांची गाईचं प्रतीक असं म्हणून आणि गोपाळकृष्णाचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी पूजा केली जाते. अशा प्रकारचं यामुळे हे पूजन करून एकोप्यानं आणि एकीचं बळ गोकुळवासियांनी जे आपल्याला दाखवलं होतं की एकी असल्यानंतर किंवा सर्वसमावेशक असं एखादं काम किंवा एखादं कार्य केल्यानंतर काय घडू शकतं हे आपल्याला त्या ठिकाणी श्रीकृष्णाने दाखवलं होतं. त्याप्रमाणेच किंवा तो संकल्प सगळ्यांनी समजावा या हेतूनच अशा प्रकारे हे गोवर्धनाचं पूजन या ठिकाणी गोठ्यामध्ये केलं जातं. आणि गाय जी हिंदू संस्कृतीमध्ये आपण दैवत त्याला मानतो, त्या गायींचंही पूजन या ठिकाणी आज या पाडव्याच्या निमित्तानं सगळीकडे आपल्याला केलेलं बघायला मिळतं.